लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला आणि रेग्युलर रेसिपी अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. बऱ्याच वेळा आपण वांग्याची भाजी करतो किंवा त्याचं भरीत करतो, पण आज तुम्हाला मी एक झटपट रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे बेगुन भाजा. त्याच्यासाठी मी एक वांग घेतलेलं आहे आणि त्याचे मी पातळ स्लाइसेस करून घेणार आहे. हे स्लाइसेस जास्त जाडही नको आहेत आणि जास्त पातळही नको आहेत. हे आपण पाण्यात घालून घेऊया. ह्याचा मसाला आपण आता तयार करून घेऊया. अर्धा वाटी मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात मी 1 ते 2 टेबलस्पून लाल तिखट आणि थोडीशी हळद घालून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा लिंबाचा रस. हे आता सर्व एकत्र करून वांग्याच्या स्लाइसेसला मी लावून ठेवणार आहे. वांग्याचं पाणी काढून घेऊया आपण. थोडंसं राहून दे, म्हणजे मसाला आपण व्यवस्थित त्याला लावू शकतो. हा मसाला आपण प्रत्येक स्लाइसला लावून घेऊया व्यवस्थित. इथे ऑलरेडी मी एक तवा तापत ठेवलेला आहे. त्याच्यात मी राईचं तेल थोडंसं गरम करून घेणार आहे. तुम्ही साधं तेलही वापरू शकता. हे तेल चांगलं कडकडीत तापू द्या. त्याचा तो एक वास जो असतो तो गेल्यावर आपण हे वांग्याचे स्लाइसेस त्याच्यावर फ्राय करून घेऊया. तेल चांगलं तापलेलं आहे. गॅस आता बारीक करून ते थोडंसं तेल थंड झाल्यावर आपण वांग्याचे स्लाइसेस फ्राय करून घेऊया. तीन ते 4 मिनिटं आपण एका साइडनी भाजून घेतलेली आहेत. आता दुसऱ्या साइडनी पण 3 ते 4 मिनिटं भाजून घेऊया. ही छान गोल्डन झालेली आहेत आणि ही शिजलेली आहेत. ही जवळजवळ 10 मिनिटं आपण कुरकुरीत भाजून घेतलेली आहेत. हे बेगुन भाज्या तयार झालेले आहेत. आपण हे एका सर्विंग प्लॅटरवर काढून घेऊया. हा बेगुन भाजा वरण भात किंवा डाळ भाताबरोबर खूप छान लागतो. तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा. अशाच रुचकर रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा.